दरम्यान दुसरीकडे संभाजीराजे छत्रपती यांनी देखील मराठा आरक्षणावरून सरकारवर निशाणा साधला. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईमध्ये येण्याची गरज का तयार करताय असा सवाल संभाजीराजे छत्रपतींनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष घातलं तर हा प्रश्न तातडीनं सुटेल असंही ते म्हणाले. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस नेते चर्चा करतायत असंही संभाजीराजे छत्रपतींनी म्हटलंय. लोकसभेसाठी पहिलं प्रेम कोल्हापूरच असंही संभाजीराजे छत्रपतींनी ठामपणे सांगितलंय. सरकारचं पहिलं चुकलं, मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघताय त्यांनी मुंबईत यावं, तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होता तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं. जे तुम्ही आरक्षण म्हणते आम्हाला कोणाला धक्का न कोणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचं, याचा अर्थच काय तुम्हाला 50% वर द्यायचं. खऱ्या अर्थाने तुम्हाला जे इंदिरा सानेची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना. हे सोपं आहे की तुम्ही आजही पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यून करून पंतप्रधान ह्याच्यात जर लक्ष घातलं हा विषय संपतो. महाविकास आघाडीमधले काँग्रेसची लोक माझ्या चर्चेत आहेत, म्हणजे माझ्याशी म्हणजे स्वराज्यशी चर्चेत आहेत. नाही माझं प्रेम कोल्हापूर होणार ना पहिलं. आता कोल्हापूरची प्रेस आहे मग मी नाशिक बोलावं का इथं. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.